नमस्ते मित्रांनो, हेल्थ अँड एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर मी संतोष सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज आपल्याला जर कोरडा खोकला असेल तर या कोरड्या खोकल्यावर अगदी सहज लाभकारक असे काही घरगुती उपाय बघणार आहोत। आणि हे घरगुती उपाय आपण जर केले तर नक्कीच कोरड्या खोकल्यावर आपल्याला नक्कीच आराम मिळणार आहे। मित्रांनो, हा उपाय सांगण्या अगोदर किंवा समजून घेण्या अगोदर सर्वांना विनंती करतो की हेल्थ अँड एज्युकेशन हे यूट्यूब चॅनल जर अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर खाली व्हिडिओ बघत असताना लाल रंगामध्ये जे सबस्क्राईब नावाचं बटन दिसते त्याला क्लिक करा, त्यानंतर बेल हे आयकॉन येईल त्यालाही क्लिक करा, म्हणजे आरोग्याविषयीचे असे अनेक व्हिडिओ बघण्याचे नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त होतील। तर मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपल्याला कोरडा खोकला येत असतो आणि या कोरड्या खोकल्यावर आपण बरेचसे औषधं घेऊन सुद्धा जर आपल्याला फरक पडत नसेल तर नक्कीच आपण या घरगुती उपायांना ट्राय करून बघितलंच पाहिजे। तर हे घरगुती उपाय आज आपण बघणार आहोत। पहिला उपाय आहे मित्रांनो, आपल्या समोर इथं हे अद्रक आहे। या अद्रकाचा 1 इंच तुकडा घेऊन याची पेस्ट करा आणि याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ मिक्स करा आणि असं हे जे मिश्रण तयार होईल याला आपण जर थोडं थोडं चाटत राहिलो आणि खात राहिलो किंवा त्याचं जर सेवन आपण जर केलं तर नक्कीच कोरड्या खोकल्यापासून आपल्याला रिलीफ हा मिळणारच आहे। त्यानंतर मित्रांनो, आपल्या घरामध्ये ज्येष्ठ मध असतं। या ज्येष्ठ मधाची पूड आपण जर आपल्या चहामध्ये टाकून त्याचा चहा बनवला तर त्यापासून सुद्धा आपल्याला कोरड्या खोकल्यावर नक्कीच आराम मिळत असतो। त्यानंतर मित्रांनो, हळद आणि दूध आपण जर रात्री झोपण्याच्या अगोदर गरम असलेल्या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकून जर आपण या दुधाचं सेवन केलं तरी सुद्धा कोरड्या खोकल्यावर ते खूपच गुणकारी असतं। तसंच सर्वांना माहिती आहे गरम पाणी, आता गरम पाणी जे असतं ते गरम पाणी पिल्यामुळे आपला मेटाबॉलिझमचा जो रेट असतो तो वाढत असतो आणि हा आपल्यासाठी खूपच फायदेशीर असतो। पण हेच गरम पाणी जर आपण दिवसातनं 3 वेळेस घेतलं तर जो आपल्याला कोरडा खोकला असतो त्यावर सुद्धा आपल्याला आराम या गरम पाण्यामुळे मिळत असतो। तसंच आपण जर गरम पाण्याची वाफ घेतली तरी सुद्धा खोकला आणि सर्दी याच्यावर आपल्याला ते फायदेशीर असतं। म्हणून मित्रांनो, हे जे उपाय आज तुम्हाला मी सांगितले ते जर आपण केले तर नक्कीच आपल्याला कोरड्या खोकल्यापासून रिलीफ हा मिळणार आहे। धन्यवाद।